तुम्ही बघत आहे सोपन क्रिएशन। सर्वप्रथम जे कोणी माझा व्हिडिओ फर्स्ट टाइम बघत असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावं, कारण आपण इथे अशाच प्रकारे व्हिडिओ एडिटिंग, बॅनर एडिटिंग आणि कॅलिग्राफी एडिटिंगवर व्हिडिओ अपलोड करत असतो। सो तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकता। आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्पेशल 6 भीम जयंती कॅलिग्राफी दिलेले आहेत। ज्या लोकांना कॅलिग्राफी करता येत नाही त्यांच्यासाठी स्पेशल हा व्हिडिओ तयार केलेला आहे मी। मला पण एवढी चांगली कॅलिग्राफी येत नाही, तरी पण जशी झाली तशी कॅलिग्राफी तुम्ही मला प्रोव्हाइड केलेली आहे। सर्व कॅलिग्राफी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो व्हिडिओ पूर्ण बघा। मी व्हिडिओच्या स्टार्टिंगला डाउनलोडिंग प्रोसेस सांगितलेली आहे। मला खूप जणांच्या कमेंट येतात की मटेरियल डाउनलोड नाही होत आहे। सो तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघाल तरच तुम्हाला समजेल स्टॉक डाउनलोड कसा करायचा आहे। मी व्हिडिओच्या स्टार्टिंगला माझ्या वेबसाईटवरून पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे, तुम्ही कशा प्रकारे PNGs तिथून डाउनलोड करू शकता। सो व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला लक्षात येऊन जाईल। आणि परत एकदा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हनुमान जयंतीच्या कॅलिग्राफी तयार करून देईल।